हरे कृष्ण सर्वांना. आज आपण अध्याय 4 करतोय, ज्ञान योग. पण अगोदर चालू करण्या अगोदर 1-2 मिनिटं प्रश्न विचारते तुम्हाला. काल आपण 3रा अध्याय केला, तर त्याच्यामध्ये कृष्णाने सांगितलं आपल्याला कर्म कसं करायचं. तर कोण मला सांगेल की कृष्णाने अर्जुनाला काय सांगितलंय, कर्म कसं करायचं. तुम्ही हात वर करू शकता. अनम्यूट करता येते का तुम्हाला? हो. हो, मग सांगा बरं मला. निष्काम कर्म करायला सांगितलेले अर्जुनाला अर्जुन, कृष्णाने. हा, म्हणजे निष्काम कर्म म्हणजे काय? म्हणजे निस्वार्थपणे कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे काम करत राहायचं, त्याच्यामध्ये चांगलं वाईट किंवा असं काही विचार हे न करता त्यांनी त्याला जे समोर काम आलंय ते करत राहायचंय. आता आणि कोणाला काय ऍड करायचंय का त्याच्यामध्ये? बोला. हरे कृष्ण माताजी. हा, बोला. निष्काम म्हणजे आपण कोणतंही आपलं कर्म केल्यानंतर त्यामध्ये फळाची अपेक्षा नाही ठेवायची की आपण हे बरोबर. केल्यानंतर काम आपल्याला हे फळ मिळायला पाहिजे. आपण जे आपलं विहित कर्म आहे ते आपण नियमित कार्य हे केलं पाहिजे. चालेल, बरोबर सांगितलं. म्हणजे कृष्णाने थोडक्यात काय सांगितलंय, तुम्ही जे काय कर्म करता ते माझ्या आनंदासाठी करा, माझ्यासाठी. आणि तुम्ही फळाशी आसक्त होऊ नका. आणि ते जे काय कर्म कराल ते सगळं फळ तुम्ही मला द्या, हे थोडक्यात. आणि हे असं नाहीये की कृष्णाचा शोषण भाव आहे, तुम्ही काम करा सगळं फळ मला द्या. नाही, तोही आपलं रक्षण करणार आहे. आपल्याला आता पुढच्या अध्यायात हे तुम्हाला कृष्ण सांगेल. हा, आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की खरोखर एखादा माणूस असतो, त्याला खूप चांगलं वागायचं असतं, त्याची कर्तव्य करायची असतात. पण कधी कधी असं होतं, अनिच्छन आणि बलात् 2 संस्कृत शब्द वापरले. इच्छा नसतानाही आणि अगदी हट्टी मन होतं, बरं का. आणि आपण जे काय करायला हवंय ते आपण करू शकत नाही. तर याच्याबद्दल कृष्णाने काय सांगितलंय, शत्रू कोण असतो, जो आपल्याला आपली विहित कर्तव्य करू देत नाही किंवा आपलं जे यज्ञ आहे ते करू देत नाही. तो शत्रू कोण आहे? सांगा बरं. आपली पंच इंद्रिये. ठीक आहे. आणि कोणाला बुद्धी. सांगता येईल? बुद्धी. बुद्धी. आणि कोण? पल्लवी माताजी बोला. काम हा आपला सर्वात मोठा शत्रू आहे. बरोबर. आणि काम कुठल्या 3 ठिकाणी राहतो? सांगा आता, कोण सांगणार आहे? आपल्याला माहिती पाहिजे ना शत्रू कुठे राहतो ते, मगच आपण त्याला मारू शकतो. सांगा बरं. शत्रू 3 ठिकाणी राहतो, ती ठिकाणं सांगा मला. लवकर लवकर, कोण सांगताय? कुठे राहतो शत्रू? 3 ठिकाणी. नाही येते सांगायला पल्लवी माताजी? मन, बुद्धी आणि अहंकार. नाही, मन, बुद्धी आणि इंद्रिये. इकडे
हे जे काम आहे, जो मोठा शत्रू आहे तो इकडे वास करतो आणि जेव्हा आपली बुद्धी या कामाने आच्छादून जाते तेव्हा काय होतं, काय बरोबर आहे काय चूक आहे या दोन्ही मधला फरक आपण जाणू शकत नाही. मग असं झाल्यावर आपण आपली विहित कर्म जी आहे ती करू शकत नाही. आणि कलियुगातलं यज्ञ म्हणजे कोणतं? कोण सांगणार? स्वाती माताजी, तुम्ही अनम्यूट आहात, बोला. बरं, इतर? पल्लवी माताजी, कृष्ण नामाचा जप करणे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. खूप छान. तर आपल्याला कलियुगातला यज्ञ म्हणजे कृष्ण नामाचा जप. तर आता आपण बघूया ज्ञान योग. हा चौथा अध्याय आज आपण करतोय, ज्ञान योग. योग म्हणजे मी तुम्हाला सांगितलं कनेक्शन विथ कृष्णा, किंवा कृष्णासाठी जेव्हा आपण काही करतो, कुठलीही ऍक्टिव्हिटी करतो, कार्य करतो, त्याला योग म्हणतात. आणि योग जो आहे हा फक्त कृष्णासाठी वापरला जातो, इतर कोणासाठी नाही. जेव्हा आपण ज्ञानाने कृष्णाकडे जोडले जातो त्याला ज्ञान योग म्हणतात. आता आपण बघूया, प्रथम मंगलाचरण चालू करते आणि मग आपण हे करूया, अध्याय चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज चौथा अध्याय आपण चालू करतोय, ज्ञान योग. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता इतक्या सोप्या शब्दात लिहून ठेवली त्यांना सुद्धा आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, उपक्रम चालू केला, आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला शिकवलं त्या दोघांनाही मी वंदन करते. त्याचप्रमाणे माझे को होस्ट ॲडमिन या सर्वांना माझा प्रणाम. आणि आता चालू करूया आपण चौथा अध्याय. तर काल आपण काय केलं, थोडंसं एक रिकॅप घेऊया की अर्जुन दुसरा अध्याय
जेव्हा संपला तेव्हा दुसऱ्या अध्यायात कृष्णाने अर्जुनाला बरंच काय काय सांगितलं आणि त्याच्यामुळे त्याचा गोंधळ उडाला की मी काय करू, ज्ञानयोग करू की मी कर्म करू. तर आता इकडे युद्ध करू की युद्ध करू नको. मग कृष्णाने सांगितलंय ज्ञान योगापेक्षा कर्मयोग चांगला. पण कुठला कर्मयोग? निष्काम कर्मयोग चांगला. मग कर्मकांड ते कर्मयोग कृष्णाने दुसऱ्या अध्यायात कर्मकांड सांगितला. पण आता तिसऱ्या अध्यायात त्यांनी सांगितलं माझ्यासाठी कर्म कर. एकच मिनिट, मी जरा दार उघडते. मग अर्जुनाला कृष्णाने सांगितलं की तू जे काही कर्म करशील ते माझ्यासाठी कर, कर्मयोग कर. मग ते उत्तर दिलंय. अर्जुनाचा एक प्रश्न होता की मी युद्ध केलं तर पारिवारिक परंपरा नष्ट होती. तर कृष्णाने सांगितलं अजिबात नाही. तू राजकुळातला आहेस, राजपुत्र आहेस, एक नेता आहेस आणि तू जसा आदर्श ठेवशील तोच इतर जण सामान्य जन त्याचं पालन करतील. तर तू तुझी ड्युटी कर. आणि मग सर्वात मोठा शत्रू आपल्याकडे कृष्णाला जायचंय. मग सर्वात मोठा शत्रू कोण आहे जो आपल्याला जाऊ देत नाही? तो म्हणजे काम. मग मी तुम्हाला कामाच्या 3 स्तर सांगितले होते किंवा 3 डिग्री. जे काम आहे ते जेव्हा कमी असतं तेव्हा आपण मनुष्य जीवनामध्ये असतो आणि सहज तऱ्हेने ज्याप्रमाणे आग धुराने झाकली जाते पण जरासा वारा घालून प्रकाश दिसतो, त्याचप्रमाणे हे मनुष्य जीवन आहे. आपल्याला कृष्ण प्राप्ती याच जन्मात होऊ शकते. पण इतर 2 योनींमध्ये म्हणजे वृक्ष योनी किंवा पशु योनी याच्यामध्ये कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. तर आता आपला 4था अध्याय आपण करतोय. कृष्ण आपल्याला या 4थ्या अध्यायात भगवद्गीतेचा इतिहास सांगणार आहे आणि वर्णाश्रमाबद्दल थोडंसं बोलणार आहे आणि ज्ञान, आपण ज्ञान कोणाकडून घ्यायचं आणि ते कसं घेतलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला कृष्ण सांगणार आहे. आता आज कुमुद माताजी नाही आहेत. पल्लवी माताजी, मी हे श्लोक वाचल्यानंतर तुम्ही अनुवाद वाचा. हो माताजी. श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवान् अहम् अव्ययं विवस्वान् मनवे प्राह मनु इक्ष्वाकवे अब्रवीत्. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानने ते मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने ते इक्ष्वाकुला सांगितले होते. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्याला इतिहास सांगतो की भगवद्गीता ही कशी आली पृथ्वीवर. प्रथम कृष्णाने हेच भगवद्गीतेचा अविनाशी ज्ञान सूर्यदेवाला दिलं. बरं का, कुठला सूर्यदेव? सूर्यदेव म्हणजे एक पोस्ट आहे, जसं प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट. तर इकडे कृष्णाने सांगितलंय सूर्यदेव विवस्वान यांना दिले हे ज्ञान आणि मग विवस्वानाने
ते मानव जातीचे पिता मनु, जो विवस्वानाचा पुत्र आहे, त्या मनुला त्यांनी हे पूर्ण ज्ञान दिले आणि मनुने हे ज्ञान इक्ष्वाकू राजाला दिले. इक्ष्वाकू म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या कुळातले राजे, त्यांना हे ज्ञान दिलं. मग आता पुढे बघूया या ज्ञानाचं काय झालं. एवं परंपरा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्ट परंतप. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजश्रींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. म्हणजे आता हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान एकाकडून जे इक्ष्वाकू राजे होते त्यांनी काही संतांना, ऋषींना, इतर राजांना दिलं. पण हे ज्ञान, अशी ही जी परंपरा होती ही खंडित झाली. कुठेतरी काळाच्या ओघामध्ये हे ज्ञान लुप्त झालं आणि म्हणून कृष्णाने हे ज्ञान परत त्यांनी अर्जुनाला दिलं आणि म्हणून त्यांनी अर्जुनाला भ्रमात पाडलं का त्याला हे ज्ञान द्यायचं होतं मानवाच्या कल्याणासाठी. तर आता आपण पुढे जरा आता वैदिक मॅथ्स चालू होईल आणि इकडे एक मुख्य त्यांनी गोष्ट सांगितले, एवं परंपरा प्राप्तम. म्हणजे आता ज्याप्रमाणे एखाद्या मुलाला शिकायचंय, इंजिनियर व्हायचंय किंवा डॉक्टर व्हायचंय किंवा आणि कुठले चांगलं शिकायचंय, त्याला लॉ शिकायचंय, जे काही शिकायचं असेल ते, तर तो ठराविक इन्स्टिट्यूटमध्ये जातो ज्याला गव्हर्नमेंट रेकग्निशन असतं. जर तो आता एखाद्या मुलाला डॉक्टर व्हायचंय, तो असाच एक त्यांनी 8-9 वर्ष कुठल्याही डॉक्टरच्या हाताखाली काम केलं आणि जर त्यांनी सांगितलं हो मलाही सगळं ज्ञान आहे बरं का, त्यांनी जर असं सांगितलं तर त्याची प्रॅक्टिस चालेल का किंवा तो सक्सेसफुल होईल का? कधीतरी कोणाला तरी समजेल की बाबा याच्याकडे पूर्ण ज्ञान नाहीये, असं समजल्यावर त्याच्याकडे कोणी जाणार नाही. त्याचप्रमाणे कृष्णाने 4 परंपरा स्थापित केलेल्या आहेत आणि त्या 4 परंपरेतून जर तुम्ही कोणाचीही भगवद्गीता वाचली तरी चालेल, पण याच 4 परंपरा हव्या. तर तुम्हाला हे या 4 परंपरा कोणत्या आहेत? कृष्णाने हे गीतेचं ज्ञान ब्रह्मदेवाला सांगितलं आणि ब्रह्मदेवानी आपल्या शिष्यांना, मग शिष्यानी त्यांच्या शिष्यांना, असं करून याला ब्रह्म गौडीय वैष्णव परंपरा म्हणतो. आपण सर्व या परंपरेत आहोत. त्या परंपरेतले जे मुख्य आचार्य होते ते माधवाचार्य. हेच ज्ञान कृष्णाने लक्ष्मीला सांगितलं आणि ही परंपरा जी स्थापित झाली त्या परंपरेचं नाव श्री परंपरा. त्यातले मुख्य आचार्य रामानुजाचार्य. मग ही रुद्र परंपरा, जिकडे कृष्णाने ज्ञान हे शंकराला सांगितलं आणि या परंपरेतले मुख्य आचार्य विष्णू स्वामी. त्याचप्रमाणे हे ज्ञान कृष्णाने 4 कुमारांना सांगितलं आणि 4 कुमारांनी त्यांच्या शिष्याला असं करून हे ज्ञान पुढे गेलं आणि त्यातले मुख्य आचार्य म्हणजे निंबार्काचार्य. तर अशा तऱ्हेने हे ज्ञान 4 परंपरेमध्ये दिलं गेलं. या 4 परंपराची स्थापना झाली आणि केव्हाही तुम्ही या 4 परंपरामध्ये गेला तर तुम्हाला यथार्थ ज्ञान मिळेल.
पण आता अर्जुनाला प्रश्न पडला की हे कसं काय आहे, तू तर आत्ता इकडे माझ्या बरोबर उभा आहेस आणि तू तू सूर्यदेवाला हे कसं काय सांगितलंस ज्ञान. मग तेव्हा कृष्ण सांगतो, अर्जुना तुला तुझा फक्त हाच जन्म आठवतोय, पण गेले लाखो लाखो वर्षांपूर्वीचे जन्म तुला आठवत नाही, जे की मला सगळे आठवतात. आता हे जे थोडंसं वैदिक मॅथ्स आहे, तर तुम्ही आता मी तुम्हाला PDF हे जेव्हा फॉरवर्ड करेन तेव्हा तुम्ही जरासं परत एकदा नीट बसा आणि नीट कॅल्क्युलेटर घेऊन कॅल्क्युलेट करा बरं का. आता मी इकडनं खालून वर जाणार आहे. तर आता एक मिनिट. हां, तर आता आपलं जे एक युग आहे, एक दिव्य युग बरं का. आपण आता कलियुगात आहोत. कलियुगामध्ये 4,32,000 वर्षांचं हे कलियुग असतं. कलियुगच्या दुप्पट द्वापार युग असतो, कलियुगच्या तिप्पट त्रेतायुग असतो आणि कलियुगच्या चौपट सतयुग असतो. हे चारही जे आहेत, कलियुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि सतयुग, या सर्वांचं तुम्ही ॲडिशन केलं, सर्वांची बेरीज केली की एक दिव्य युग तयार होतं. दिव्य युगामध्ये 4.32 दशलक्ष वर्ष असतात. आता ही जी मी वर्ष सांगते ही पृथ्वीची वर्ष आहे बरं का. मग आता अशी 71 दिव्य युग जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा ते एक मन्वंतर होतं. तर एक मन्वंतर म्हणजे एका मनूचं आयुष्य बरं का. एक मनू जो असतो तो 71 दिव्य युग राहतो. तर एक मन्वंतर म्हणजे 306.72 दशलक्ष वर्ष. मग अशी 14 मन्वंतर आणि 15 संध्या. तर संध्या म्हणजे काय की जिकडे पार्शियल डिवास्टेशन होतं किंवा आंशिक नाश होतो तेव्हा आपण सगळे ब्रह्मदेवामध्ये विलीन होतो आणि त्याची रात्र झाल्यावर आपण सर्व ब्रह्मदेवात विलीन होतो आणि सकाळी परत आपण या पृथ्वी पृथ्वी प्रकट होते. तर ही जी संध्या किंवा आंशिक विनाश जो असतो, अशा 15 संध्या आणि 14 मन्वंतर म्हणून ब्रह्माचा एक दिवस होतो आणि तितकाच काळ म्हणजे ब्रह्माची एक रात्र. आणि ब्रह्म असा 100 वर्ष राहतो. तर ब्रह्माची 100 वर्ष जर तुम्ही कॅल्क्युलेट केली तर ती 311.04 इतकी ट्रिलियन म्हणजे खरब, 311.04 खरब वर्ष होती. इतकं ब्रह्माचं आयुष्य आहे. एकच मिनिट, मी जरा दार उघडते.
तर ब्रह्मदेव 100 वर्ष जगतो. त्याची 100 वर्ष म्हणजे आपल्या पृथ्वीवरची 311.04 खरब वर्षे. तर इतके वर्ष ब्रह्म जगतो. आता आपण बघूया ब्रह्माचं आयुष्य आपण काढलेलं आहे ते किती आहे. आता सध्या ब्रह्म जवळजवळ 50 वर्षांचा आहे. ते कसं कॅल्क्युलेट केलंय? कारण आता 6 मन्वंतर संपलेली आहेत बरं का. मग त्याच्यानंतर 4 युगांची 27 चक्र संपलेली आहेत हा. मग सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग मिळून इतकी वर्ष झालेली आहेत. 3.888 दशलक्ष वर्ष. आणि कलियुगामध्ये आता 5117 वर्ष झालेली आहे. मग या सर्वांचं तुम्ही बेरीज केली की तुम्हाला ब्रह्मदेव किती वर्षाचा आहे? 155.522 ट्रिलियन इयर्स किंवा 155 खरब वर्षांचा ब्रह्मदेव आहे. म्हणजेच आपल्याला याच्यावरून काय समजतं की आता एक गोष्ट आपल्याला समजते की आपण इकडे या पृथ्वीवर आपला आत्मा इतकी वर्ष भटकतोय बरं का. जन्म मरण कंटिन्युअस एका चक्रातून दुसऱ्या चक्रात एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात तो प्रवेश करतोय. तर आता इकडे आपल्याला मनू त्याचे जीवन किती आहे म्हणजे किती वर्ष झाली आहेत हे आपल्याला काढता येतं. आणि त्याच्यावरून हे जे ज्ञान आहे मनूनी इक्ष्वाकू राजाला कधी दिलं. आणि इक्ष्वाकू राजे हे पृथ्वीवरचे राजे होते. म्हणजे गीता किती वर्षांपूर्वी बोलली गेली साधारण आपल्याला हे काढता येतं बरं का. आता 4 युगांची 27 चक्रे संपलेली आहेत म्हणून इतकी वर्षे झालेली आहेत. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग मिळून इतकी वर्षे झाली आहे. कलियुगात निघून गेलेला वेळ साधारण 5117 वर्ष झाली. म्हणून या सगळ्यांची तुम्ही बेरीज केली तर असं लक्षात येतं की हे साधारण 120.533 अशी ही दशलक्ष वर्ष होता. म्हणजे गीता साधारण 120 दशलक्षांपूर्वी विवस्वानने मनूला सांगितली. आता हे इतकं मनूचं जीवन आहे. आता हे सगळं जे मी तुम्हाला आता वैदिक मॅथ सांगितलं हे कुठे दिलंय? हे महाभारताच्या शांती पर्वमध्ये हे सगळं दिलंय. आणि त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की गीता ही त्रेतायुगामध्ये आली आहे. मग सगळं कॅल्क्युलेशन जेव्हा तुम्ही करता तेव्हा लक्षात येतं 2 दशलक्ष वर्षांपूर्वी गीता ही पृथ्वीवर आलेली आहे. आता ब्रह्मदेवाचं आयुष्य मी तुम्हाला सांगितलं 100 वर्ष. मग त्याच्यानंतर आणि पृथ्वीची किती वर्ष तेही सांगितलं 311 खरब वर्ष. मग असं सगळं कॅल्क्युलेट जर केलं तर ब्रह्माचा 1 सेकंद म्हणजे आपली पृथ्वीची 1,00,000 वर्ष झाली. 1 सेकंद. म्हणून कृष्ण अर्जुनाला म्हणतो तुझे इतके जन्म झाले पण तुझ्या लक्षात नाही माझ्या लक्षात आहे. कारण माझं शरीर हे असंच राहिलेलं आहे. तू शरीर बदलत गेलायस. आता आपण पुढे जाऊया. आणि इकडे आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की तो
इकडे का अवतरला, तो अजन्मा असून देखील तो का अवतरला पृथ्वीवर. मी हे श्लोक वाचते. अजोपि सन् अव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सं प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामि आत्ममायया. हरे कृष्ण. मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य स्वरूपात अवतरित होत असतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं, कृष्ण जन्म घेत नाही, तो अवतरतो. हे खूप फरक आहे. जन्म, आपण जन्म घेतो बरं का, कृष्ण अवतरतो आणि त्याच्या मूळ स्वरूपात तो इकडे पृथ्वीवर येतो. आता अवतरतोचा अर्थ काय आहे? आता समजा जर मी भारतातून अमेरिकेला गेले आणि मध्ये गेल्यावर तिकडची माणसं असं म्हणतील का की या बाईचा इकडे आता जन्म झालाय, किंवा मी अमेरिकेला 25 वर्ष राहिले आणि मग भारतात आले, तर ते असं म्हणतील का या बाईचा मृत्यू झालाय? नाही, तिकडे मी गेले आणि काही वेळ राहिले आणि मग परत माझ्या देशामध्ये आले. त्याचप्रमाणे कृष्ण वैकुंठात किंवा गोलोक वृंदावनामध्ये राहतो, काही काळासाठी तो इकडे येतो आणि परत जातो. त्याच्यामुळे इकडे कृष्णाचा प्रकट दिन, अप्रकट दिन किंवा अपिअरन्स डे, डिसअपिअरन्स डे असं म्हणतात. तर कृष्ण कधी जन्म घेत नाही, तो अजन्मा आहे. आता कृष्ण का अवतरतो, तर कृष्ण आपल्याला इकडे सांगतोय. हे तुम्हाला सर्वांना हा श्लोक माहीत असेल. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण. जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे धर्मचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भरता मी स्वतः अवतीर्ण होतो. आता हरे कृष्ण. कृष्ण का अवतरतो, त्याला 2 कारण असतात. एक अंतर्गत कारण असतं, एक बाह्य कारण असतं. तर इकडे त्यांनी बाह्य कारण सांगितलंय की मला धर्माची स्थापना करावी लागते, जे असुर लोक असतात त्यांचा वध करावा लागतो, जे साधू माणसं असतात त्यांचं रक्षण करावं लागतं. पण खरं अंतर्गत कारण श्रीमद भागवतम मध्ये खूप छान समजावून सांगितलंय की कृष्ण त्याच्या भक्तांना आनंद देण्यासाठी तो येतो. त्याला त्याचे भक्त त्याला म्हणतात, कृष्ण आम्हाला कोणी नकोय, आम्हाला तूच पाहिजे, तुझ्यासारखा आनंद तूच देऊ शकतोस आणि कोणी नाही. आता धर्माची स्थापना करायला किंवा असुरांचा वध करायला कृष्णाला यावं लागत नाही. तो त्याच्या जे एजंट्स आहेत किंवा जसं इंद्र आहे किंवा संवर्तक ढग आहेत जे डिवास्टेशन करू शकतात, अतिवृष्टी करून करून गावाच्या गावं वाहून जातात, इतकी शक्ती त्या संवर्तक ढगांमध्ये असते. तर तो कोणालाही सांगू शकतो की तू ये, अमक्या अमक्या असुराला मार किंवा अमक्या अमक्याचं रक्षण कर. पण तसं न करता त्याच्या भक्तांना आनंद देण्यासाठी कृष्ण येतो. आता इकडे परत संगितलेलं आहे आणि एक कारण, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दृष्टांचा विनाश करण्याकरता, तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. इकडे जरा एक स्पेलिंग मिस्टेक आहे ना, ही
लक्षात ठेवा जरा पल्लवी माताजी, आपण हे करूया. धर्म संस्कार पनाथाय असं ओके माताजी. हं? आता हा जो श्लोक आहे ना 4.9 श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की या श्लोकाला गोल्डन श्लोक ऑफ भगवद्गीता असं म्हणतात. तर किंवा हा भगवद्गीताचा सार आहे. काय सार आहे की तुम्हाला कृष्ण कोण आहे, कृष्णाचं तत्व समजलं तर तुम्ही पुन्हा जन्म घेत नाही. आता बघूया. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देह पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मला सांगा की तुम्हाला सर्व जणांना माहिती आहे का की कृष्णाचा जन्म, कृष्णाचे कर्म दिव्य आहेत किंवा तुम्ही जाणता का ते तत्वतः जाणता की म्हणजे तुम्हाला काय वाटतं कृष्णाबद्दल की तो सुप्रीम आहे. म्हणजे मला आता सांगा की हे तुम्ही हे जन्म कर्म कृष्णाचं दिव्य आहे हे जाणता का? दिव्य तर आहेच आहेत. म्हणजे त्यांच्यासारखं कर्म किंवा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे नाहीये. बरोबर. आणि कोणाला काही बोलायचंय? बरं. तर तुम्ही जाणताय बरं हे दिव्य आहे. कृष्णाचा जन्म कर्म दिव्य आहे. म्हणजे काय तुम्हाला पुनर्जन्म आहे की नाहीये? तुम्हाला काय वाटतं? सिद्धाराम प्रभूजी, तुम्ही हात वर केलाय. बरं, सायली माताजी बोला. म्हणजे आतापर्यंत जे काय ऐकले त्याच्यामध्ये असं की तुमचे कर्म जोपर्यंत म्हणजे त्या कर्माचं कर्म नाही, करत पण मी राहिलं की फक्त तुम्हाला हे विचारते, हे तुम्ही जाणलंय जन्म कर्म दिव्य आहे? हो की म्हणजे म्हणजे ह्या जन्मात नाही तर पुनर्जन्म तुम्हाला घ्यावाच लागतो. हा, जन्म कर्मच्या मे दिव्यम हे इकडे आपण सगळे जाणतो, सगळे हे या शब्दांचा अर्थ समजतो, जाणतो, पण आपण तसं आचरणात आणू शकत नाही. तोपर्यंत आपल्याला जन्म घ्यावा लागतो. का आचरणात आणू शकत नाही? कारण आपल्याला अजून 100% कन्व्हिक्शन नसतं की कृष्ण हा सुप्रीम आहे किंवा आपलं काहीतरी नातं कृष्णाबरोबर आहे. आता तुम्ही मला सांगा, समजा जर तुम्हाला उद्या PMO ऑफिसमधून फोन आला की नरेंद्र मोदी तुमच्या घरी येणार आहे, तर तुम्ही काय काय कराल? कोण सांगेल मला? हात वर करा. को-होस्ट हात खाली करा, म्हणजे मग माझं कन्फ्युजन होणार नाही. कोण सांगेल? सायली माताजी बोला. जास्तीत जास्त त्यांच्या काय सोयीचं करता येईल, खाणं पिणं, त्यांच्यासाठी काय आदर आणि ते सत्कार करता आपले येईल. हा प्राईम मिनिस्टर मोदी हे गुजराती आहेत. मग त्यांना जे जे काय आवडेल, ढोकळा आणि जे काय असेल ना आपण सगळं करू, रांगोळी काढू, हार वगैरे आणून ठेवू सगळं. मग हे असं तुम्ही का करता? कारण 100% कन्व्हिक्शन आहे तुमचं. नरेंद्र मोदी हा प्राईम मिनिस्टर आहे. तुम्ही त्याला टीव्हीवर बघता, न्यूजपेपर वाचता, भाषणं ऐकता आणि त्याचबरोबर तुम्हाला हे 100% माहिती आहे तो माझ्या घरी आला तर फायदा माझा आहे. मला सांगा, नरेंद्र मोदी तुमच्या घरी आले तर फायदा कोणाचा आहे? त्याचा फायदा आहे की तुमचा? कोण सांगेल? बोला. अश्विनी माताजी. आपलाच फायदा आहे. आपलाच फायदा आहे. पण आपण 100% कन्व्हिन्स्ड नसतो की कृष्ण आहे,
कृष्ण सुप्रीम आहे. आपलं आणि कृष्णाशी काहीतरी नातं आहे 100%. ज्या दिवशी तुम्ही कन्व्हिन्स्ड व्हाल त्या दिवशी तुमचा जप इतका सुंदर होईल. असं कधीच होणार नाही की मला वेळ मिळाला नाही, माझं शेड्यूल टाईट आहे, आज ही अपॉइंटमेंट आहे, ती अपॉइंटमेंट आहे. असं कधीच होणार नाही की तुम्ही म्हणाल मला हे खायचंय ते खायचं नाही. कृष्णाने खाल्लेलंच अन्न तुम्ही ग्रहण कराल. याचा अर्थ तत्वतः जाणणे. तत्वतः तुम्ही कधी जाणू शकता? आता नरेंद्र मोदी प्राईम मिनिस्टर आहे हे तुम्ही कसं जाणता? न्यूजपेपर वाचता, टी व्ही बघता, इतर जणांकडून ऐकता नरेंद्र मोदींबद्दल. त्याचप्रमाणे कृष्णाबद्दल जेव्हा तुम्ही ऐकाल, कोणाकडून ऐकाल? कृष्णाच्या शुद्ध भक्तांकडून. जेव्हा तुम्ही एकसारखं श्रीमद भागवतम वाचाल, भगवद्गीता वाचाल, तेव्हा तुमचं जे कन्व्हिक्शन आहे ते 100% होईल. आणि मग तत्वतः जाणल्यावर तुम्हाला जन्म नाहीये. आता आपण तत्वतः जाणत नाही म्हणून आज कोणी म्हटलं चल आपण हॉटेलमध्ये जाऊन खाऊया, आपण जातो. चल तू इतका कशाला जप करतेस? आता झालेला आहे ना तुझा 16 माळा, आता बस ना, चल आपण जाऊया. आपण लगेच म्हणतो चला आजचं झालं. पण ज्या दिवशी तुम्हाला तत्वतः समजेल कृष्णाशिवाय तुम्ही राहू शकणार नाही. जे काय बोलाल ते कृष्णाची स्तुती करा, कृष्ण कथा करा. तर याला म्हणतात तत्वतः जाणणे. आता कृष्णाचे रूप आणि आपले रूप बघा. कृष्णाचं शरीर कसं आहे की ते शरीर दिव्य आहे. त्याच्या शरीरा मध्ये आणि त्याचा जो आत्मा आहे त्यात काही फरक नाहीये. पण आपलं शरीर तसं नाहीये. आपलं शरीर कसं आहे, जसा एखादा माणूस असेल तो शर्ट घालेल, शर्टवर कोट घालेल, त्याप्रमाणे आपला हा आत्मा आहे. आत्म्याच्या वर आपलं सूक्ष्म शरीर आहे जे मन बुद्धी अहंकाराने बनलेलं आहे. या सूक्ष्म शरीराच्या वर स्थूल शरीर आहे. म्हणजे आरशात जेव्हा आपण बघतो तेव्हा आपण या स्थूल शरीराला बघतो. आणि आपण कसे असतो? आपण या 3 गुणाने बद्ध असतो, बांधले गेलेले असतो. आपल्याला वाटतं आपल्याला फ्रीडम आहे, पण खरा आपल्याला काहीही फ्रीडम नसतो. पण कृष्ण कसा आहे? तो या मायेचा नियंत्रक आहे. तर हा मुख्य म्हणजे आपल्यामध्ये फरक आहे. आणि बरेच जण मानत नाहीत की कृष्णाला सुद्धा शरीर आहे. ते काय म्हणतात, नाही कृष्ण एनर्जी आहे. ते असं का म्हणतात? कारण आपल्याला शरीर आहे, आपण बद्ध आहोत, म्हणून कुठेतरी त्यांना तो फ्रीडम पाहिजे असतो. आणि त्यांची जी कल्पना असते ती अशी असते, फ्रीडम म्हणजे काय? शरीर नाही. तर अशी कल्पना असल्यामुळे ते म्हणतात की कृष्ण सुद्धा एक एनर्जी आहे किंवा एक शक्ती आहे. आता इकडे आपण आता बघूया की जो खरा कृष्णाचा भक्त असतो तो कसा असतो? वीतराग भय क्रोधा मन मया मामुपाश्रिताः भववो ज्ञान तपसा पूता मद्भावम् आगताः. पल्लवी माताजी. 10 and 11 श्लोक कंबाईन आहे माताजी. चालेल ना. ओके 10व्याचा तुम्ही अनुवाद वाचा. ओके ओके बरं, ओके. 1 मिनिट. हा येस माताजी, माझ्याकडे आहे. आहे ना. हो. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्यात स्थित झालेले आणि माझ्या आश्रित असलेले गत काळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झालेले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. हरे कृष्ण माताजी. मग आता इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय
की आता जे आपण बांधले गेलो आहोत ना, आपण याच्यातून मोकळे होऊ शकतो. मग असे कोण झालेले आहेत का? हो, झालेले आहेत, मुक्त झालेले आहेत. कोण मुक्त झालेले आहे? की जी भय, क्रोध आणि आसक्ती याच्यापासून जे मुक्त झालेले आहे ते त्यांना कृष्णाची प्राप्ती झालेली आहे. वीतराग भय क्रोध म्हणजे या पासून राग, भय आणि इकडे राग म्हणजे आसक्ती, बरं का. आसक्ती, भय आणि क्रोधापासून मुक्त झालेला जो आहे तो कृष्णाकडे जाऊ शकतो. पण प्रत्येक जण असं आहे का की वीत, राग, भय, क्रोध म्हणजे राग, भय, क्रोध पासून मुक्त आहे? नाही. पण तरीही कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. ज्याप्रमाणे आपली इच्छा असते त्याप्रमाणे कृष्ण परस्पर आपल्याला त्याचा भाव दिसतो. जसा आपला भाव तसाच कृष्णही आपल्याकडे त्याच भावाने रेसिप्रोकेट करतो. तर आता हा पुढचा श्लोक आहे, मी वाचते. ये यथा मां प्रपद्यन्ते तान् तानस्तैव भजाम्यहं मम वर्तम् अनुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. हरे कृष्ण. जे ज्या भावाने मला शरण येतात त्यांना अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हा, म्हणजे आता इकडे तुम्हाला स्लाइड दिसते, शिशुपालाचा वध कृष्णाने केला. आता शिशुपाल कसा होता? तो नेहमी कृष्णाचा द्वेष करायचा, त्याला कृष्ण आवडायचा नाही. आता इकडे एक राजसूय यज्ञ होता आणि त्या यज्ञामध्ये सर्वांनी ठरवलं की आपण कृष्णाची अग्रपूजा करायची. हे शिशुपालाला आवडलं नाही आणि त्यांनी सभेमध्ये उठून सांगितलं की कृष्ण हा अग्रपूजेला योग्य नाहीये. का? कारण त्याचा जन्म वैश्य कुळामध्ये झाला, मग तो क्षत्रिय कुळामध्ये आला. त्याची जात नेमकी कोणती आहे? आणि खूप त्यांनी कृष्णाला शिव्या दिल्या, अपमानास्पद बोलला. मग बोलतच राहिला. इतर सगळे क्षत्रिय जे आहेत ते खूप चिडले आणि त्यांनी त्यांची तलवार काढली शिशुपालाला मारण्यासाठी. पण कृष्णाने सर्वांना शांत केलं. 100दा जेव्हा त्यांनी शिव्या दिल्या तोपर्यंत कृष्णाने काही केलं नाही. 101 वेळेला जेव्हा त्यांनी शिवी दिली तेव्हा कृष्णाने त्याचं सुदर्शन चक्र काढलं आणि अशा तऱ्हेने वध केला की रक्ताचा एक थेंब सुद्धा जमिनीवर पडला नाही. कारण ही यज्ञभूमी होती, इकडे यज्ञ करणार होते, तर रक्ताने ती अपवित्र झाली असती तर यज्ञ करता आला नसतं, म्हणून त्याला अशा तऱ्हेने मारलं. आता यांनी शिशुपालानी मनामध्ये कुठला भाव ठेवला? शत्रूचा भाव ठेवला. कंसानी कुठला भाव ठेवला मनामध्ये? कृष्णाला मी कधी मारू हा भाव ठेवला. त्याच्यामुळे शिशुपालासमोर, कंसासमोर कृष्णाने तोच भाव परस्पर त्यांना दिला. तोही त्यांचा शत्रू होऊन त्यांच्यासमोर उभा राहिला आणि त्यांच्याबरोबर त्यांनी युद्ध केलं किंवा त्यांना मारलं. आता जर आपण कृष्णावर प्रेम केलं, तुम्ही जितकं प्रेम कराल तितकंच कृष्ण तुमच्यावर परत प्रेम करतो. आता इकडे त्यांनी दाखवलंय, एक गाय आहे, ती सारखी, एक वासरू आहे, ती सारखी कृष्णाच्या पाठीपाठी जाते. कृष्ण पण बघा तिचे कसे लाड करतोय तिला जवळ घेऊन. त्याचप्रमाणे बलराम आहे, तो कृष्णाचे पाय चेपतोय. मग जेव्हा बलराम थकलेला असतो
कृष्णही त्याचे पाय चेपतो. तर त्याप्रमाणे जसं आपण कृष्णावर प्रेम करतो, जसा आपला भाव असतो, तसाच परस्पर भाव कृष्णही आपल्याला देतो, बरं का. तर आता इकडे कृष्ण थोडंसं देवदेवतांच्या पूजेबद्दल आपल्याला सांगणार आहे. आणि मग पुढच्या अध्यायांमध्ये पण 7वा, 8वा, 9वा देवदेवतांच्या पूजेचं आपण ऐकणार आहोत. पल्लवी माताजी. हो माताजी. हरे कृष्ण. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर इकडे जर तुम्ही बघितलं तर हे जे सगळे देवदेवता तुम्हाला दिसतात, हे कोण आहेत? हे आपल्या ब्रह्मांडाचे जणू काही मॅनेजर आहेत. प्रत्येक डिपार्टमेंट एकेकाला दिलंय. सूर्य देवता आहे, वरुण देवता आहे, इंद्र आहे, तर लक्ष्मी आहे. मग या ज्या प्रत्येक देवता आहेत त्यांच्याकडे एक डिपार्टमेंट आहे. सरस्वतीला ज्ञान दिलंय, म्हणजे कोणाला ज्ञान हवं असेल तर ते सरस्वतीकडे जातात, कोणाला चांगलं आरोग्य हवं असेल तर सूर्य देवतेकडे जातात. तर हे जेव्हा एखाद्या माणसामध्ये त्याच्या बुद्धीमध्ये, मी सांगितलं ना की काम हे कुठे राहतं? इंद्रियांमध्ये राहतं, मनामध्ये आणि बुद्धीमध्ये. तर खूप जेव्हा काम, खूप इच्छा माणसाच्या मनात असतात, तेव्हा असा जो माणूस आहे तो काय करतो? तो विचार करतो की मला आता पैसे हवेत, आता मी लक्ष्मी मातेची आराधना करतो आणि तिची पूजा करतो. दर गुरुवार तिच्या मंदिरात जाईल. आणि जेव्हा तो असं करतो तेव्हा त्याला पैशाचीही प्राप्ती पटकन होते. हा, पण कृष्ण तसा नसतो. तर आता समजा जर एक लहान मुलगा आहे, तो शाळेतून आता शाळा सुटली आणि त्याच्याकडे थोडे पैसे आहेत, समोर दुकान आहे, तो दुकानदाराकडे जाईल आणि त्याला सांगेल की मला या गोळ्या द्या किंवा हे आईस्क्रीम द्या, आणि तो देईल. का देईल? त्याचा खप झाला, त्याचा सेल झाला तर हे त्याला बरंच आहे म्हणून तो देईल. पण समजा जर या मुलाने त्याच्या आईला विचारलं की मला आता आईस्क्रीमला पैसे दे किंवा मला चॉकलेट घ्यायचंय, तर आई काय म्हणेल, हे बघ थांब, जरा तुझी परीक्षा होऊ दे किंवा तुला खोकला आलाय, जरा खोकला बरा होऊ दे आणि मग मी तुला देईन ते आईस्क्रीम, काय त्याच्यापेक्षा चांगलं देईन, पण थोडंसं थांब. आणि आई काय करते? आई मुलाच्या कल्याणाचा विचार करते. दुकानदार मुलाच्या कल्याणाचा विचार करत नाही, आपल्या सेलचा विचार करतो. त्याच्यामुळे देवदेवतांकडे गेल्यावर ज्या मागण्या आहेत ती फलप्राप्ती त्वरित होते. पण कृष्णाकडे गेल्यावर कृष्ण विचार करतो, मी त्याला अमकी अमकी गोष्ट दिली तर तो कृष्ण भावना भावित जीवन जगेल की तो त्याच्या इंद्रिय तृप्तीसाठी ते सगळं घालवेल? असा कृष्ण विचार करतो आणि कधी कधी ती गोष्ट लगेच देत नाही. त्याच्यामुळे माणसं ज्यांची बुद्धी कामाने आच्छादलेली असते ते सर्व या देवदेवतांकडे जातात, कारण त्याची फलप्राप्ती त्वरित होते. आणि हरे कृष्णा. मी हे वाचते. चातुर्वर्ण्य मया सृष्टं गुण कर्म विभागशः तस्य कर्तारम् अपि मां विद्धि अकर्तारम् अव्ययम्. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण माताजी. आता आपण सगळे एका बाजूने
कृष्णाची भक्ती करतो. पण खरोखर तुम्ही आता मला या प्रश्नाचं उत्तर द्या, किती जणांना अ, असं हवंय की भक्तीमध्ये पूर्ण यश हवंय बरं, आणि या भौतिक जगामध्ये सुद्धा यश हवंय, दोन्ही ती यश हवंय, असं किती जणांना हवंय दोन्हीमध्ये? हात वर करा, मला बघू दे. सगळ्यांनाच हवंय माताजी. बरं बरं, ठीक आहे, सगळ्यांनाच हवंय, दोन्ही ती हवंय बरं का. म्हणजे कृष्णाने काय सांगितलं आपल्याला, दुसरा अध्याय 42वा श्लोक, बहुशाखा ही अनंताश्च. तुमची बुद्धी काय आहे, बहुशाखा झाली अर्जुना तुझी बुद्धी, म्हणून तू तुझा एम एकच ठेव, तुझा गोल एकच ठेव, मग तुला माझी प्राप्ती होईल. तर बहुशाखा अनंताश्च आपल्यालाही तसंच पाहिजे, हे पण पाहिजे, कृष्ण पण पाहिजे, सगळं काही हवंय. म्हणून कृष्णाने वर्णाश्रमाची स्थापना केली, कारण ज्यांना दोन्ही दोन्ही गोष्टी पाहिजे. मग कृष्ण म्हणतोय ठीक आहे, मी वर्णाश्रमाची स्थापना करीन, प्रत्येक जण कुठल्या तरी एक एक गुणामध्ये आहे, तुम्ही त्याप्रमाणे तसं राहा, माझ्यासाठी कर्म करा. मग ते 4 वर्ण जे आहेत ते कोणते आहेत? एक जो सत्वगुणात असतो त्याला अध्यापन करायला आवडतं, तो ज्ञान अर्जनाच्या पाठी असतो, तो ब्राह्मण असतो. जो रजोगुणात असतो तो क्षत्रिय असतो, तो पॉलिटिक्स किंवा आर्मी, नेव्ही, पोलीस किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क या सगळ्यामध्ये तो कुशल असतो, तो क्षत्रिय. जो वैश्य असतो तो ॲग्रिकल्चर, फार्मिंग, बिझनेस अशा गोष्टी करतो, तो रजोगुणामध्ये आणि तमोगुणामध्ये असतो. आणि शूद्र जो असतो तो तमोगुणात असल्यामुळे तो फक्त इतर वरचे जे 3 वर्णातली लोक आहेत त्यांचा तो नोकर म्हणून राहतो किंवा त्यांची सेवा करतो. तर ज्याप्रमाणे आपला गुण आहे तो आपल्याला समजला पाहिजे, मी कुठल्या गुणात आहे. पूर्वी मुलं जे गुरुकुलामध्ये जात होते त्या गुरुकुलामध्ये जो गुरु असे, मुलं कमी असल्यामुळे ते गुरु ओळखायचे, अरे हा या गुणामध्ये, हा त्या गुणामध्ये, मग त्याला आपण सांगूया की तू इकडे जा, हे करिअर म्हणून घे. तर गुरुकुल जेव्हा होता तेव्हा लोक सांगायचे. आता गुरुकुली नाहीये आणि इतकं पालकांना पण समजत नाही पटकन ना की काय सांगावं, कुठली लाईन चूज कर, काय चूज कर. तर आपण आपल्या गुणाप्रमाणे जेव्हा आपला व्यवसाय निवडतो तेव्हा आपल्या स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट साठी थोडासा वेळ लागतो. मग कृष्णाने काय सांगितलंय की आता तुम्ही ज्या गुणात आहात तोच व्यवसाय करा, दुसऱ्यांचा करू नका. आता ब्राह्मण जो आहे तो युद्धभूमीवर जाऊन लढू शकत नाही, कारण तो रजोगुणात नाहीये. त्याचप्रमाणे जो एक क्षत्रिय आहे, युद्धभूमीवर लढाई करतो, तो एका मंदिरात बसून अर्चविग्रहांची पूजा करायची, स्तोत्र वाचायची, हे काय तो करू शकणार नाही. आता कृष्णाने हा वर्णाश्रम स्थापन केलेला आहे, पण कृष्ण सांगतो की मी तो जो वर्णाश्रम मी स्थापित जरी केला असेल, पण त्याचा ते जे गुण आहे त्या गुणांचा माझ्यावर काहीच परिणाम होत नाही. मी त्या गुणांनी बद्ध नाही, कर्मानी बद्ध नाही. आता आपण ऐकूया. न मां कर्माणि लिंपन्ति
न मे कर्म फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण. आता कृष्ण कोणत्याही कर्माने बद्ध होत नाही का, तर त्याचंच हे सगळं आहे ना. हे जे पूर्ण ब्रह्मांड आहे तो ब्रह्मांड नायक आहे. ज्याप्रमाणे नरेंद्र मोदी समजा जर आता मुंबईत आले आणि त्यांना जायचं असेल, दिल्लीहून आले आणि त्यांना जायचं असेल कुठेतरी, तर त्यांच्यासाठी सिग्नल नेहमी ग्रीनच असतो ना. समजा जरी सिग्नल तोडून गेले तर चुकून जर पोलिसांनी बघितलं तर पोलीस ओळखेल की हे कोण आहेत आणि तो त्यांना कधीच पकडणार नाही. का तर ते सर्वात ते राज्य करतात आपल्यावर. त्याचप्रमाणे कृष्णाचं हे सगळं ब्रह्मांड आहे आणि तो कर्माने बद्ध होत नाही. पण कर्माने बद्ध होत नाही म्हणजे काय आहे एक्झॅक्टली, की कृष्ण कर्म करतच नाही का, असं नाही आहे. कृष्ण खूप खूप बिझी आहे. तो काय करतो, त्याचा मित्र आला, सुदामा आला, की तुम्हाला माहिती आहे त्यांनी सुदाम्याचं किती छान स्वागत केलं, पादपूजा केली, त्याला सुंदर जेवण दिलं. मग जेव्हा कृष्ण लहान होता, नंद महाराजांकडे होता, तो रोज गायींना चरायला घेऊन जायचा आणि नंद महाराजांच्या 9 लाख गायी होत्या. मग त्याच्यानंतर अर्जुनाला जेव्हा गरज होती, कृष्णाने विचार केला का मी द्वारकाधीश आहे, मी अर्जुनाचा सारथी होणार नाही, मी ड्रायव्हरचं काम करणार नाही, असं नाही. कृष्णाने सुद्धा कर्म केली, पण तो कर्मात बद्ध का नाही झाला, कारण त्यांनी ती कर्म आनंदाने केली, दुसऱ्यांच्या आनंदासाठी केली आणि त्याला फळाची काही इच्छा नव्हती. मग कृष्ण आपल्याला हेच सांगतोय. सुदामा जेव्हा आला तेव्हा कृष्ण ते जे नातं होतं 2 मित्रांचं, ते नातं जे आहे त्या नात्यापासून कृष्णाला खूप आनंद मिळाला आणि कृष्णानेही आनंद दिला. त्याच्यामुळे त्यांनी जे काही कर्म केलं त्या कर्मामध्ये कुठेही बांधील भाव नव्हता, त्यात फक्त प्रेम होतं आणि काही एक्सपेक्टेशन नव्हतं की आता मी अर्जुनाला मदत करणार आहे, मग अर्जुनाने ना मला अशी मदत केली पाहिजे, माझ्या गरजेच्या वेळेला त्यांनी असं केलं नाही, हे काही नव्हतं. शुद्ध प्रेमाचा भाव होता, काही एक्सपेक्टेशन नव्हतं. म्हणून कृष्ण कोणत्याही कर्माने बद्ध होत नाही. म्हणजे असं नाही की त्याची पोझिशन सुपिरियर आहे, तो काहीच कर्म करत नाही, तो तर खूप कर्म करतो. पण जी काही कर्म करतो ती दुसऱ्यांना आनंद देण्यासाठी करतो, स्वतः आनंदाने करतो. तर असं केल्याने आपण सुद्धा कधीच कर्मामध्ये बद्ध होत नाही. हे बघितलं, इकडे स्लाइड्स आहेत, हे नंद महाराजांच्या 9 लाख गायी. इकडे जेव्हा भीष्मदेव आणि अर्जुनाचं युद्ध चालत असतं तेव्हा एक वेळ कृष्णाला असं वाटतं की खरोखर आता हा भीष्म जो आहे हा अर्जुनाला मारणार आहे. म्हणून तो खूप त्याला राग येतो आणि तो काय करतो, कृष्णाने सांगितलेलं असतं युद्धाच्या अगोदर अर्जुनाला की मी तुझा फक्त सारथी होईन, मी कुठलंही अस्त्र कुठलंही शस्त्र उचलणार नाही. पण जेव्हा कृष्ण बघतो की आपला भक्त घोर संकटात आहे, तो वचन मोडू शकतो, म्हणून त्यांनी रथाचं चाक घेतलं आणि भीष्मदेवाला मारायला निघाला. तेव्हा अर्जुनाने त्याचा पाय धरला आणि सांगितलं, कृष्णा कृष्णा, हे वचन तुम्ही बोलला होतात, तुम्ही वचनबद्ध आहात, आता तुम्ही खरंच कुठलंही शस्त्र उचलू नका आणि कोणालाही मारू नका.
आता कर्म आपण बघूया. कर्माचे वेगवेगळे प्रकार असतात. ते कोणते? कर्मण्योऽपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. आता कर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे की कुठलंही कार्य आपण करतो आणि आपल्याला त्याच्या रिटर्नमध्ये एक भौतिक शरीर मिळतं. एनी ॲक्शन विच प्रोड्युसेस अनदर मटेरियल बॉडी, याला कर्म म्हणतात. आता इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. कर्म म्हणजे खरं म्हटलं तर चांगली गोष्ट, म्हणजे चांगलं कार्य जे वेदांमध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही दान करा, गरिबांना मदत करा, शाळा उघडा, पाण्यासाठी विहिरी बांधा वगैरे, हे जे चांगली कर्म आहेत ना, ते प्रिस्क्राईब ड्युटी म्हणजे कर्म. मग ते चांगल्या तऱ्हेने आपण जेव्हा वागतो तर आपल्याला उच्च ग्रहांवर, स्वर्ग लोकांवर वास मिळतो, बरं का? म्हणजे आता उदाहरणार्थ सांगते, एखादा पालक आहे किंवा एखादी आई आहे, तर तिचं विहित कर्म काय? म्हणजे बाळाची काळजी घ्यायची तिच्या, हे तिची हे झाली, ड्युटी झाली. मग विकर्म म्हणजे काय? विकर्म म्हणजे जे कर्म वेदांमध्ये सांगितलेलं आहे करायचं नाही किंवा निषिद्ध कर्म जे आहे त्याला विकर्म म्हणतात. आता त्याची सुद्धा एक रिॲक्शन आपल्याला मिळते बघा. आता इकडे हा माणूस जो आहे तो खूप नॉनव्हेज खातोय. मग हृदयात स्थित असलेला परमात्मा म्हणतो, अरे पण मी तुला हे शरीर जे आहे हे या गोष्टी खायला दिलेलं नाहीये, तुला आहे ना इतकी आवड, ठीक आहे तू खा. मग तुला त्रास किती होतोय, तुला बाजारात जावं लागतं, चिकन मटण आणावं लागतं, ते शिजवावं लागतं आणि एवढं झाल्यानंतर तू खाणार, पण तुला आवड आहे. मग कृष्ण प्रकृतीला सांगतो की याला वाघाचं शरीर दे आणि दुसऱ्या जन्मी वाघाचं शरीर कृष्ण देतो का? तर त्या शरीरामध्ये तुम्ही फ्रेश मीट एन्जॉय करू शकता. तुमच्यामध्ये इनबिल्टच शस्त्र अस्त्र असतात. तुमची जी नखं असतात ती अणकुचीदार असतात. तुमचे जिव्हा, दात अशा तऱ्हेची असते की लागलीच तुम्ही एखाद्या बकऱ्याला, एखाद्या हरणाला मारून फ्रेश एन्जॉय करू शकता. मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, दुसरं शरीर तयार होत असतं. मग आता एखादी बाई असते, तिला खूप कमी कपडे घालायला आवडतात. मग कृष्ण परमात्मा जो स्थित आहे तो हे बघतोय, तो म्हणतोय ठीक आहे, पुढच्या जन्मात तुला वृक्षाचं शरीर मिळेल. हे सर्व जे काय आहे ना, हे गरुड पुराणामध्ये दिलेलं आहे. सर्व म्हणजे प्रत्येक कर्माचं, म्हणजे विकर्माचं आपल्याला काय भोगावं लागेल ते. तर आता इकडे आता विकर्माबद्दल जास्त नाही बोलत, कारण आपल्याला जे जे काय प्रभुपादांनी सांगितलंय ते जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपण या कर्माच्या गुंतागुंतीत अडकत नाही. आता अकर्म म्हणजे काय? म्हणजे जेव्हा आपण कुठलंही कर्म कृष्णासाठी करतो त्याला अकर्म म्हणतात. अकर्म का म्हणतात? कारण ते कर्मात आपण बांधले जात नाही, आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. उदाहरणार्थ नारद मुनी हे काय करतात? किती ठिकाणी फिरत असतात, लोकांना जप करा म्हणून सांगतात आणि वीणा घेऊन सतत नारायण नारायण गुणगान करत असतात. तर ते जे काय करतात ते कृष्णासाठी करतात. म्हणून कृष्णासाठी केलेला जप, कर्म, यज्ञ याला आपण अकर्म म्हणतो. आता इकडे एक गोष्ट दिली आहे. एक राजा असतो बरं का. तर हा जो राजा असतो हा खूप
दानशूर असतो आणि इतका दानशूर असतो, कोणी आलं गेलं काही घेऊन चला अशा वृत्तीचा तो असतो. एकदा त्याच्या राज्यामध्ये दुष्काळ असतो आणि त्यावेळेला काय होतं, खूप कमी अन्न उरलेलं असतं आणि हा आपला दानशूर असतो, कोणी आलं आणि काही मागितलं तर जितकं हवं तितकं तो देत असे. असं करून करून एकदा सगळं अन्न संपलं, तो आणि त्याचा परिवार. आता काहीही अन्न नव्हतं खायला. तर असे खूप दिवस गेले, जवळजवळ 48 दिवस गेले आणि मग ते जे राजाचे जे शिपाई होते ते म्हणाले की आता 48 दिवस झालेत, म्हणजे जणू काय ते राजा आणि परिवार मरायलाच टेकले होते, की आता मात्र तुम्ही काहीतरी खा. तरी तो तयार नव्हता. मग त्याच वेळेला काय झालं, एक दिवस सकाळी त्याच्या घरी कोणीतरी त्याला भरपूर अन्न आणून दिलं, दूध तूप आणून दिलं, पाणी आणून दिलं आणि मग राजाला त्याच्या परिवाराला आनंद झाला. मग तो खायला बसणार तितक्याच एक ब्राह्मण आला आणि ब्राह्मण आल्यामुळे त्याला तो आता अतिथी झाला. ब्राह्मणाला कसं म्हणणार की तू भोजन करू नकोस. मग या राजाने सांगितलं ब्राह्मणाला, तू आमच्याकडे भोजन कर. हा, मग त्यांनी त्याचा स्वतःचा जो अन्नाचा भाग होता तो ब्राह्मणाला दिला. हा, आणि तो गेला. तो ब्राह्मण गेला तितक्यात एक शूद्र आला आणि शूद्र जो आला तो म्हणाला की मी खूप दिवस खाल्लेलं नाहीये. मग ब्राह्मणाने मग त्या शूद्राला या राजाने परत खायला दिलं. शूद्र गेला. शूद्र गेल्यानंतर मग तिकडे एक माणूस त्याच्या 8 कुत्र्याला घेऊन आला. हा, की माझे कुत्रे ना 15 दिवस त्यांनी काही खाल्लं नाही. मग जे काय उरलेलं सगळं अन्न होतं ते त्या कुत्र्याला दिलं त्या राजाने. ते झाल्यानंतर तो जातोय, आता फक्त पाणी उरलं होतं, तो पाणी पिणार. तितक्यात एक चांडाळ आला आणि म्हणाला, माझी खूप तहान लागलेली आहे, 2 दिवस मी एक थेंब पाण्याचा घेतलेला नाहीये. आणि चांडाळ म्हणजे जे स्मशानभूमीमध्ये प्रेत वगैरे जाळतात त्यांना चांडाळ म्हणतात. मग तितक्यात राजाने विचार केला की मी हे सगळं करतोय हे कृष्णासाठी करतोय आणि मनोमन त्यांनी अशी प्रार्थना केली की देवा, मी जे काय करतोय मला 8 सिद्ध्या नको आहे, मला मुक्ती नकोय. तू मला कितीही जन्म दिलेस तरीही चालेल, पण असा जन्म दे की ज्याच्यामध्ये मी इतरांची जी दुःख आहे ती दूर करू शकेन किंवा इतरांची दुःख स्वतः सोसू शकेन. तर असं म्हटल्यानंतर त्यांनी ते पाणी त्या चांडाळाला दिलं आणि चांडाळाने पाणी घेतल्यानंतर याला असं वाटलं राजाला की मी पाणी घेतलंय आणि एकदम ताजा तवाना झाला. आणि असा जो कृष्णाचा भक्त असतो तो असा असतो, दुःखी दुसऱ्यांचं दुःख बघून जो दुःखी होतो तो वैष्णव असतो, तो कृष्णाचा भक्त असतो. मग असं झाल्यावर शंकर आणि शिव आणि ब्रह्म हे त्याच्या समोर आले आणि ते त्याच्यावर खुश झाले आणि त्याला म्हटलं की तुला काय वर मागायचा तो माग. पण त्यांनी सांगितलं, नको, मला काहीही वर नको आहे, मला फक्त कृष्ण प्राप्ती हवी आहे, मला दुसरं काही नको आहे आणि मला इतरांची दुःख दूर करायचे. जरी पुढचा जन्म घेतला तरी मला तो असाच या की मी दुसऱ्यांची दुःख दूर करेन. तर असा असतो कृष्णाचा भक्त. आता हे तुम्हाला मी सांगितलं विकर्मी कसे असतात ते आणि कर्मी हे कसे असतात आणि अकर्मी. जरा वाचता पल्लवी माताजी? हो माताजी.
विकर्मी म्हणजे वेदांचं पालन जे करीत नाहीत किंवा खालच्या प्रजातींमध्ये पतन होण्याचा त्यांना जास्त धोका असतो प्राण्यांच्या योनीमध्ये. साधू संतांना हे अमान्य आहे. मानव जातीच्या मूळ उद्देशाचा पराभव होतो. हे जे सर्व वागतात त्यांना विकर्मी म्हणतात, विकर्मी लोक. आणि कर्मी म्हणजे जे वेदांचे पालन करतात, धार्मिक कार्य करतात, त्यांना स्वर्ग प्राप्ती होते आणि देवाचे शरीर ओके त्यांना स्वर्ग प्राप्ती होते आणि मग स्वर्ग प्राप्ती झाल्यावरती परत ते पृथ्वीवरती जन्म घेतात आणि अखेरीस मृत्यू लोकाकडे परत जातात. अकर्मी म्हणजे जे कृष्णाच्या भक्तीत किंवा सेवेत असतात त्यांना अकर्मी म्हणतात. ते फलदायी क्रिया म्हणजे पुनर्जन्म सुद्धा जाणतात, अशांना अकर्मी म्हणतात. मग आता हे सगळं आपल्याला कोण समजावून सांगणार, हे ज्ञान कोण देणार? कृष्णाने स्वतः त्याचं उदाहरण समोर ठेवलं होतं. तो सांदीपनी मुनींना त्यांनी आपले गुरु म्हणून केलं आणि त्यांच्याकडून त्यांनी ज्ञान घेतलं. तर नेहमी आपल्याला हे सगळं जे ज्ञान आहे ते कोण सांगू शकतं, काय योग्य अयोग्य? आपल्या मनामध्ये संशय असू शकतो, मी काय करते बरोबर आहे, चूक आहे. तर मी सांगितलं ना तुम्हाला की आपल्याला आपल्या मनाप्रमाणे आपल्याला वाटतं मी करते बरोबर आहे का, आपल्या मनाप्रमाणे आपल्याला वागता येत नाही. गुरु साधू शास्त्र तिघांनी हो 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 म्हटलं तर आपल्याला ती गोष्ट करता येते. मग इकडे आपण कोणाकडे जायचं? गुरूंकडे जायचं. ते गुरु कोण पाहिजे? 4 परंपरेमधले पाहिजे. तर अशा गुरूंकडे जाऊन आपण काय करायचं? त्यांची सेवा करायची. चॅलेंज म्हणून प्रश्न नाही विचारायचे, अगदी नम्रतेने त्यांना प्रश्न विचारायचे, आपल्या संशयांचं निरसन करायचं आणि अशा तऱ्हेने ज्ञान मिळवायचं. तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञान ज्ञानिनस्तत्वदर्शिनः. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण. तर अशांकडे आपण जायचं ज्यांना कृष्ण तत्व माहिती आहे, ज्यांना माहिती आहे की आपण कसं जायचं, आध्यात्मिक उन्नती कशी करायची. यासाठी गुरु परंपरेतलाच हवा, तरच आपल्याला ज्ञान मिळेल. तर आज आपण आता काय बघितलं? कृष्णाने भगवद्गीतेचा इतिहास सांगितलेला आहे बरं का. आणि त्यांनी हे जे ज्ञान आहे त्यांनी 4 परंपरा स्थापन केलेल्या आहेत. त्या 4 परंपरेत आपल्याला यथार्थ ज्ञान मिळेल. मग कृष्णाने वर्णाश्रम स्थापित केलेला, त्याचंही मी तुम्हाला कारण सांगितलं. मग कर्माबद्दल माहिती सांगितली, कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय. आणि हा एक श्लोक आहे, हा तेवढा घेतला नाही कारण मग स्लाइड्स खूप असल्यामुळे वेळ कमी पडतो. पण त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. हे मी तुम्हाला थोडं सांगते की जेव्हा इकडे आता एखादा लहान मुलगा असेल बरं का, तो खूप त्याला आईने सांगितलं आता शाळेतून आला, आता बस होमवर्क कर, अभ्यास कर, आणि बाहेर मुलांचा आवाज ऐकू येतो, तर तो अभ्यास करू शकेल का? मला सांगा दामटून. नाही माताजी.
नाही नाही करू शकणार. हा का? त्याचं मन त्या एकाग्रतेने. खेळामध्ये आहे म्हणून तो मनाने शांतही राहू शकणार नाही आणि अभ्यासही करणार नाही. नुसता वर बसेल पण खरं म्हटलं तर काही करणार नाही. त्याचप्रमाणे आपलं मन सुद्धा फळाशी खूप आसक्त असतं, इतकं आसक्त असतं की जेव्हा असं आसक्त असतं तेव्हा ज्ञान आपल्यामध्ये जात नाही, आपण ते ग्रहणच करू शकत नाही. म्हणून कृष्ण म्हणतो की तुम्ही फळाचा त्याग करा, फळाचा त्याग केल्यावर तुम्हाला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होईल. आणि फळाचा त्याग मी तुम्हाला काल प्रिन्सिपल सांगितलं, शिल रूप गोस्वामींनी लिहिलंय, 50% कृष्णाला द्यायचं, 25% तुम्ही तुमचे जे डिपेंडन्स आहेत, आई वडील, पत्नी, मुलं यांच्यासाठी ठेवायचं आणि 25% तुमच्या स्वतःसाठी ठेवायचं. तर हे प्रिन्सिपल आहे. पण दिव्य ज्ञान कधी प्राप्त होते जेव्हा आपण फळ जे आहे ते पूर्ण कृष्णाला समर्पित करतो, तेव्हा आपल्याला प्राप्ती होते, ज्ञान मिळतं. आणि मग त्यांनी सांगितले, बरं ज्ञान कसं मिळवायचं, आपण गुरूंकडे गेलं पाहिजे. तत्विद्धी प्रणिपातेन, नम्रतेने तुमच्या संशयाचं, तुमच्या शंकांचं निरसन करा आणि सेवा करा. सेवा ही खूप महत्वाची आहे. त्यांनी मग आपल्याला गुरु कृष्ण तत्व काय आहे ते सांगू शकतो. आता आपला क्लास झालाय. तुम्हाला कोणाला काही प्रश्न आहेत का? माताजी मला विचारायचं होतं प्रश्न. हा विचारा ना. माताजी तुम्ही तुमचा आवाज येत नाहीये. हॅलो, हा बोला. तुम्ही सुरुवातीला जे 4 हे सांगितले, माधवाचार्य, त्याच्यानंतर विष्णू स्वामी, निंबकाचार्य, तर आपण जे येतो ते कुठल्या आचार्यांमध्ये येतो? ब्रह्म, कृष्णाने पहिल्यांदा ज्ञान ब्रह्मदेवाला सांगितलं. ब्रह्मदेवानी नारद मुनींना सांगितलं. नारद मुनींनी ते ज्ञान इतर ऋषींना सांगितलं. असं करून ते आपल्यापर्यंत आलेलं आहे. बरोबर. आलं लक्षात तुमच्या? हो हो हो, आला. मला ती स्लाइड दाखवते, म्हणजे तुमच्या ब्रह्म गौडीया वैष्णव परंपरा म्हणतात. हा, आता त्याच्यातले आपण कुठल्या ह्याच्यात येतो मग? बघा तुम्हाला स्लाइड दिसते. आवाज येत नाही. एक नाही मिनिट. मोठं. आता जी Slide नाही रेकॉर्डिंग दिसत बंद आहे. करता का? हो थँक्यू. हा, स्लाइड दिसते तुम्हाला? हो हो, दिसतेय. एक मिनिट. येस माताजी.